अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे 6 जूनला आपल्या सावंतवाडी शहरामध्ये येत आहेत, सावंतवाडीत येत आहेत। यावेळी एकनाथ शिंदे यांचा सावंतवाडीकरांच्या वतीनं नागरी सत्कार देखील करण्यात येणार आहे आणि त्याच्यासाठी युवराज लखमराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली नागरी सत्कार समिती देखील नेमण्यात आलेली आहे। या समितीच्या माध्यमातून हा भव्य असा नागरी सत्कार एकनाथ शिंदेंचा सावंतवाडी शहरवासियांच्या वतीनं सावंतवाडीच्या जयप्रकाश चौकात केला जाणार आहे। 6 जूनला सकाळी 10 वाजता हा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी होणार आहे आणि याचबरोबर विविध विकास कामांची जवळजवळ 30 ते 40 कोटी रुपयांच्या विकास कामांची भूमिपूजनसुद्धा एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सावंतवाडीमध्ये होणार आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्याने जर बघायचं झालं तर ती कोणती कामं असणार आहेत ज्यांची भूमिपूजनं ही एकनाथ शिंदेंच्या हस्ते होणार आहेत। त्यात प्रामुख्याने सावंतवाडीचं जे संत गाडगेबाबा भाजी मंडई आहे त्याचं भूमिपूजन जे आहे हे एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर सावंतवाडी शहरात स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हा 2 ठिकाणी साकारण्यात आला आहे, त्याचंही भूमिपूजन याचवेळी होणार आहे। तसंच द्रोणाचार्य पुरस्कार प्राप्त कैलासवासी रमाकांत आचरेकर क्रिकेट ड्रेस गॅलरी व अन्य कामांची जी भूमिपूजन आहे ती एकनाथ शिंदेंच्या हस्ते सावंतवाडीत जयप्रकाश चौक इथे होणार आहे आणि त्याचबरोबर दोडामार्ग रुग्णालय, सावंतवाडी विश्रामगृह, बॅरिस्टर नाथपै सभागृहाचं लोकार्पण हे देखील एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती ही समोर येते। येत्या 6 जूनला सकाळी 10 वाजता हा कार्यक्रम होणार आहे आणि त्यानंतर शासन आपल्या दारी हा कार्यक्रम सावंतवाडीत होणार होता, मात्र आता हा कार्यक्रम कुडाळ येथे होणार आहे। सावंतवाडी इथं होणाऱ्या कार्यक्रमाला स्वतः केंद्रीय मंत्री नारायण राणे असणार आहेत, उद्योगमंत्री उदय सामंत असतील, पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण असतील, त्याचबरोबर अन्य सर्व भाजपच्या आणि बाळासाहेबांची शिवसेना अर्थात शिवसेनेचे सगळे नेते दीपक केसरकर यांच्यासह सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि विशेष म्हणजे यावेळी नागरी सत्कारसुद्धा हा एकनाथ शिंदे यांचा करण्यात येणार आहे। तब्बल 1 वर्ष येत्या जूनच्या अखेरीस शिंदे सरकारला, शिंदे फडणवीस सरकारला पूर्ण होतं आहे आणि याच पार्श्वभूमीवर पहिल्यांदाच एकनाथ शिंदे हे सावंतवाडी शहरामध्ये येत आहेत आणि दीपक केसरकर आणि एकनाथ शिंदे यांचं असणारे रिलेशन, त्यांचं असणारं नातं हे संपूर्ण राज्याला मागच्या वर्षभरात दिसून आलं आहे। त्यामुळं एकनाथ शिंदे ज्यावेळी सावंतवाडीत येतील त्यावेळी नक्कीच शहरासाठी, शहरवासियांसाठी आणि समस्त सावंतवाडीकरांसाठी नक्कीच काहीतरी चांगलं देतील अशी अपेक्षा ही सावंतवाडीकरांना आहे। याच प्रसंगी सावंतवाडीकरांच्या वतीनं एकनाथ शिंदे यांचा भव्य नागरी सत्कार होणार आहे, त्यामुळे यावेळी सगळे भाजप, शिवसेनेचे नेते मंडळीसुद्धा या कार्यक्रमस्थळी असणार आहे। जरी सावंतवाडीमध्ये भाजप आणि केसरकर यांचं नातं कसं आहे हे सर्वश्रुत असलं तरी ही सगळी नेते मंडळी उद्या एकाच व्यासपीठावर असणार आहेत। उद्या म्हणजेच 6 जूनला एका व्यासपीठावर असणार आहे, त्यामुळे हे नेते मंडळी नेमकं त्यावेळी काय बोलतात आणि एकनाथ शिंदे सावंतवाडीकरांना कोणतं रिटर्न गिफ्ट देत आहेत हे पाहणं खरं औत्सुक्याचं असणार आहे। कारण सावंतवाडीकरांचा किंवा सावंतवाडीचा महत्त्वाचा जर कुठला प्रश्न असेल तर आरोग्य आणि रोजगार या दोन्ही गोष्टींसाठी सावंतवाडीकर आजही गोवा राज्यावर किंवा अन्य आपल्या जवळच्या जिल्ह्यांवर किंवा अन्य राज्यांवर अजूनही अवलंबून आहेत। त्याच्यामुळे हे महत्त्वाचे मुद्दे जे आहेत हे सावंतवाडीकरांचे आहेत आणि या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोणत्या घोषणा करतील हे पाहणं गरजेचं आहे। सावंतवाडीचं मल्टीस्पेशालिटी रुग्णालय असेल, सावंतवाडी रेल्वे टर्मिनल्स असेल, आंबोलीचा कबुलातदार प्रश्न असेल, असे असंख्य सावंतवाडीकरांचे प्रश्न आहेत, सावंतवाडीकरांच्या अनेक अपेक्षा आहेत आणि आज येत्या 6 जूनला जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सावंतवाडीत येतील, जे रिअल लाईफमधले नायक म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे एकनाथ शिंदे ज्यावेळी सावंतवाडीत येतील
2023 सावंतवाडीकरांनी केलेल्या नागरी सत्कारानंतर सावंतवाडीकरांच्या अपेक्षा पूर्ण करत एकनाथ शिंदे सावंतवाडीकरांना कोणतं रिटर्न गिफ्ट देतील हे येत्या 6 जूनला पाहायला मिळेल. मात्र एकनाथ शिंदे सावंतवाडीत येणार असल्यानं सावंतवाडीकरांच्या अपेक्षा, सावंतवाडीकरांच्या आशा ह्या पल्लवित झालेल्या आहेत आणि एकनाथ शिंदे जात असताना सावंतवाडीकरांना त्यांच्या मनातील अपेक्षा आणि भरीव अशी कोणतरी गोष्ट सावंतवाडी वासियांना देऊन जातील, हीच या निमित्तानं अपेक्षा व्यक्त केली जाते. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.